जरा वेगळाच फील आहे. साहेब आज त्यांच्या गाडीवर आहेत, मी आज माझ्या गाडीवर आहे. त्यांचा वेट, एवढ्या दिवसांची प्लॅनिंग, एवढ्या दिवस तुमच्या, तर हे माझं स्वप्न साक्षात झालं. भरपूर दिवसांची मेहनत आणि तुमच्यापासून लपवलेलं, कारण की खूप भारी आहे. काही पण आहे, कूल कॉप्स एकदम. थँक्यू सर, लीड करतोय. लेट्स गो. आतापर्यंत 1200 किलोमीटर मी गाडी चालवली.